Good morning, all of you. Good morning, my dear students. आणि पालकांचंही आजच्या या ऑनलाईन क्लासेसमध्ये मनपूर्वक मी स्वागत करते. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग अंतर्गत शाळा बंद पण शिक्षण सुरू या शिक्षण मालिकेच्या वारीमध्ये मी सौ अंजली अमोल खंडजोडे अपना सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, मी स्वागत पालकांचे ही करू इच्छिते की जे एवढे सकाळी शिक्षणाचे महत्व जाणतात आणि आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी काहीही आता मोठं संकट आहे कोरोनाचं, पण तरीही त्यावर मात करून ते आपल्या मुलांना ऑनलाईन साठी बसवतात, त्यामुळे सर्वात प्रथम मी त्यांचं स्वागत आणि मनपूर्वक आभार मानते. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचंही मला खूप खूप कौतुक वाटतं की एवढ्या सकाळी तुम्ही काय करता आहात, जॉईन होत आहेत, झोपेतून अगदी उठतायत, फ्रेश होत आहेत आणि मॅडम आपल्या कोण मॅडम येणार ह्याची उत्सुकता तर असतेच तुम्हाला आणि यासाठी जॉईन होतात. तर आज आपण पाठाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला काही ऍक्शन्स करायचे आहेत. ऍट फर्स्ट वी विल डू सम ऍक्शन्स. तुम्ही बोलायचं नाही, फक्त ऍक्शन्स करायचं. ओके, मी जशा ऍक्शन्स करणार त्याप्रमाणे तुम्ही काय करायचे आहे, ऍक्शन्स करायचे आहे. ओके, हँड्स अप. हँड्स डाऊन. हँड्स अप. हँड्स डाऊन. शो मी युअर राईट साईड. माझी इथे असणार म्हणजे तुमची तिथे असणार, या बाजूला. नाऊ शो मी युअर लेफ्ट साईड. नाही प्लीज, पालकांनी माईक बंद करा. व्हेरी गुड. अप साईड, शो मी युअर अप साईड. शो मी युअर डाऊन साईड. व्हेरी गुड. क्राय. डोंट क्राय. लाफ लाफ. व्हेरी गुड. किती सुंदर करताय तुम्ही. व्हेरी गुड स्टुडंट्स. आणि तुमच्यासाठी सगळ्यांसाठी व्हर्च्युअली क्लॅप्स. व्हेरी गुड. सो बी फ्रेश. ओके, हा. आता नाऊ बिफोर आय स्टार्टेड माय लेक्चर आय वुड लाईक टू सिंग अ सॉन्ग. ओके, दिस इज बिग अँड दिस इज स्मॉल. This is big and this is small. Sing along me. This is big and this is small. Sing along me. This is big and this is small. Sing along me. This is up and this is down. This is up and this is down. Sing along me. Sing along me. This is up and this is down. This is up and this is down. Sing along with me. Sing along with me. Sing along with me. This is right and this is left. This is right and this is left. Sing along with me. Sing along with me. This is cry and this is laugh. This is cry and this is laugh. Sing along with me. Sing along with me. This is cry and this is laugh. This is laugh. This is laugh. Sing along with me. So students, या गाण्यावरून तुम्हाला कळलं असेल आपला पुढचा टॉपिक काय आहे. सो स्टुडंट्स, ऍट फर्स्ट आय विल शो यू सम पिक्चर्स. ओके, आय विल आस्क यू वन बाय वन. ओके, ऍट फर्स्ट सागर, म्यूट युअर सेल्फ. अनम्यूट युअर सेल्फ. मॅनी. ओके, कॅन यू सी दिस पिक्चर. मॅनी. ओके,
In first picture, here is the bananas, bananas, and second one is the peas. First one is a few bananas, and one is a many bananas. Many bananas. Few bananas. Many bananas. Very good, student. Keep it up. Now, Aditi Dhokte, please unmute yourself. Aditi, can you see this picture? Aditi, can you see this picture? Good, bad. No. Sagar, I don't ask you, I ask Aditi Dhokte. Okay, Mrunmayi Chavan. Mrunmayi Chavan, please unmute yourself. Read this. First symbol is? Good. Very good. Very nice of you. And second picture is? Bad. Bad. The first symbol is good, but the other symbol is bad. The first symbol is good, but the other symbol is bad. Very good, students. All of you are my good students, sir. Nice. Okay. Now, just wait. I will. Okay. Shreya Kadam. Good morning, my dear. Unmute yourself. Morning. Good morning, my dear. Madam. See this picture? Open. Okay. First picture. Clothes. Very good. Clothes. Is open. The first door is open, but the other is closed. Wow, very good, my child. Very good. Keep it up. Very nice. Very good reading. Wow, very nice. All of you are good students, and all of you are nice students. Now, next is, just wait. Next is Mandar Garar. Mandar, see this picture. Can you see this picture, Mandar? Mandar, at first, unmute yourself, my dear. Right. Very good. The first symbol is yes, means right. Okay. But the other is no. The other symbol is showing us no. Okay. Yes, manje hoy. And no manje nahi. Okay. See here. This is the first symbol. This is the first symbol. Yes. And this is the but the no. Is no. Very good, Mandar. Keep it up. My dear, very good. Okay. Now, see here. So today we are going to learn a new topic. Previous topic we learned opposite parts one, but in this second topic also opposite parts two. अरे मोबाइल रखो ले तुम लोग का. Opposite. See here. When two words contradict each other, they are called opposite words. When two words contradict each other, they are called opposite words. Okay. Again, I want to repeat this. Okay. When two words contradict each other, they are called opposite words. Okay. मीन्स आता या जे आपण सेंटेन्स वाचलं त्याचा अर्थ काय ते जे ऑपोजिट वर्ड्स आहे ते काय आहेत विरुद्ध आहे परस्परावलंब विरुद्ध आहे ते दे आर नॉट
same. They are not same. They are opposite. That's why called opposite word. Okay. Please mic बंद करा पालकांनी कोणाचं तरी माइक ऑन आहे प्लीज बंद करा ओके नाउ स्टूडेंट्स आई एम गोइंग टू शेअरिंग अ पीपीटी प्रेझेंटेशन ओके आता आपण काय करणार आहोत माहिती का पीपीटी मध्ये खूप छान छान काय पाहणार आहोत बघणार आहोत की ऑपोजिट आपल्याला सेंटेन्स तयार करायचे मग ना मी सगळ्यांना प्रश्न विचारणार आहे ओके ओके स्टूडेंट्स ओके यस स्कूल क्लोज बट education continue education to all shikshan sarvansathi shala band pan shikshan suru ani shikshan je ahe te sarvansathi ahe paata kay gammat ete ti mi pratyekala vicharnar ahe myself मिसेस अंजली अमोल खंजोड़े श्री साईनाथ शिक्षण संस्था प्राथमिक विद्यालय फ्रॉम घाटकोपर दिस इज अवर ब्लैक बोर्ड टुडेज ब्लैक बोर्ड Today is what day? Hey, move on. Today is what day? Today is 27 October 2020. Hey. English standard third unit three. This is our English textbook. Hey, My English book three standard three. Today's our topic name is opposites word part re mute karna band karna tum log ka astu ahe kripya palkani mic band karaycha ahe bagha ha can you see this picture ओके जस्ट वेट हा वेरी गुड स्टूडेंट सगळे तुम्ही कसे किती छान बसलेत ना मला इतके आवडतंय ना बर मानवी वाघ आहे ना मानवी वाघ अनम्यूट कर बेटा वेरी गुड गुड मॉर्निंग माय डियर कैन यू सी दिस पिक्चर मानवी मानवी कैन यू सी दिस पिक्चर तू चित्र बघतेस का हे दिसते का तुला चित्र ओके व्हेरी गुड हा काही जण पण हँड रेज करतात मृणमयी चव्हाण आई विल आस्क यू नेक्स्ट टाइम ओके मानवी मला सांग या चित्रामध्ये काय दिसते तुला माझा माईक बंद होतोय सर ओ यस मी माइकल बंद मला माइक बंद होतोय और ठीक है मी तोपर्यंत ना दुसऱ्यांना विचारते हां दुसऱ्या मुलाला विचारते ओके सोनाक्षी अनम्यूट योर सेल्फ माय डियर सोनाक्षी हां व्हिच पिक्चर इज दिस काय दिसतंय या चित्रात बाळा एक आजोबा आणि एक मुलगा अरे वाह वेरी गुड सी या दिस इज अ यंग मॅन And this is a old man. Okay, इथे एक तरुण मुलगा आहे आणि एक वृद्ध गृहस्थ आहे तर आता आपल्याला असेच काय बनवायचे आहे सेंटेन्स बनवायचे आहेत ओके ओके जस्ट वेट हा
young man and old man. Okay. आता या जे मुलाचं नाव जो मुलगा दिसतोय की नाही त्याचं नाव काय माहितीये का तुम्हाला? गौरव. काय नाव आहे? गौरव. आ गौरव इज यंग बट हिज ग्रँडफादर इज ओल्ड. हो की नाही? तुमचे सुद्धा आजोबा थोडे म्हातारे असतात की नाही? मग तसाच हा जो गौरव आहे तो काय आहे? यंग आहे. गौरव इज यंग बट हिज ग्रँडफादर इज ओल्ड. सो हियर यंग अपोजिट ओल्ड. यंग अपोजिट ओल्ड अँड ओल्ड अपोजिट यंग. चार पार्टिसिपेंटने हॅज रेंट केलेले दिसतंय का मला? छान छान, व्हेरी गुड. आणि आज तुम्ही खूप छान बसलेले आहेत. आधी सगळ्यांसाठी टाळ्या, क्लॅप क्लॅप. व्हेरी गुड, गुड स्टुडंट. खूप छान शिस्त पाळताय तुम्ही, मस्त छान. म्हणूनच तर तुम्ही मला आवडता ना. बर, आता बघूया विच विल द नेक्स्ट पिक्चर विल कम. ओ माऊ, कॅट. कॅट आली, पण ती एक कॅट. ही जी कॅट आहे ती कशी आहे? फर्स्ट वन कॅट कशी आहे रे बाळांनो? कशी आहे? मी आता विचारते हा, ही जी फर्स्ट वन कॅट आहे ना, कोणाला बरं? कोणाला बरं? थांबा. जान्हवी, जान्हवी. हा टीचर. हा, अनम्यूट युअर सेल्फ अँड गुड मॉर्निंग. हा, फर्स्ट वन कॅट बघ कशी दिसते तुला. बघ बरं जरा कशी दिसते रे बाळा ती. फॅट आहे ना. कशी दिसते ती? मस्त माऊस खाऊन खाऊन गुबगुबीत झालेली आहे ना, फॅट कॅट. बट अदर ब्लॅक कॅट बघ कशी दिसते. ब्लॅक कॅट, ब्लॅक दिसते थीन. तिला काही माऊस उंदीर खायला मिळाले नाही बाबा, ती झाली आहे थीन. बट फर्स्ट कॅट लुकिंग इज व्हेरी फॅट, बट द अदर फॅट इज लुकिंग व्हेरी थीन. की नाही? कारण तिला माऊसच खायला मिळाले नाही. ओके, नेक्स्ट. द फर्स्ट कॅट इज फॅट. फॅट अपोजिट थीन. ओ नो, 11 पार्टिसिपेंट्स रेज हँड, व्हेरी नाईस. द फर्स्ट कॅट इज फॅट but the other but the other cat is fat thin. Thin. आता बघूया एक कोणाला तर. आता मी वाचायला सांगते, एक मिनिट, जस्ट वेट. तुमचे ना व्हिडिओ ऑन करा बाळा ना, तुम्ही मला ना. हा उत्कर्ष भोसले सांग बाळा. उत्कर्ष भोसले, वायर यू स्लीपिंग माय डियर? उत्कर्ष भोसले, अनम्यूट युअर सेल्फ. ओ बाई, व्हेरी गुड माय डियर. हा नाव सी यार, वाज बरा, रीड दिस सेंटेन्स. थीन अँड फॅट. व्हेरी गुड. ब्लॅक कॅट इज लुकिंग थीन. द फर्स्ट कॅट इज फॅट बट द अदर. व्हेरी गुड, व्हेरी गुड. खूप छान प्रयत्न करतोय असंच, बरोबर छान. आता जे 15 मुलांनी पार्टिसिपेंट साठी रेज हँड केलेले आहेत ना पार्टिसिपेंट, त्यांनी त्यांच्यासाठी खूप क्लॅप हँड. सर खूप छान छान. मला मी विचारणार आहे आता. नेक्स्ट नेक्स्ट. व्हेरी गुड माय स्टुडंट. बघूया आता. आता बघा, माऊ आली, फॅट कॅट आली, थीन थीन कॅट आली. आता बघा, ही तुमची सगळ्यांची आवडती काय आहे बर? यू कॅन राईट राईट. ओम, ओम अर्णव, अनम्यूट युअर सेल्फ माय डियर. ओम अर्णव, उस्मानाबादचा आहे ना अर्णव. अर्णव, अर्णव, कॅन यू हिअरिंग मी? अर्णव, ओके. ईश्वरी साळुंखे, ईश्वरी. टीचर, मी नांदेडचा आहे. ईश्वरी,
करी सालों के हैं ओम प्रणाम ओके हियर आर द शॉर्ट एंड लॉन्ग नेम वेरी गुड वेरी नाइस वेरी गुड इशिका इशिका है का ओके द ब्लू पेंसिल इज लॉन्ग व्हाट द पिंक पेंसिल इज वेरी शॉर्ट बघा बघा कसे लेटर्स देते छान छान ओके ना द पिंक पेंसिल इज शॉर्ट बट द अदर ब्लू पेंसिल इज लॉन्ग लॉन्ग म्हणजे लांब ओके ना आणि शॉर्ट म्हणजे छोटीशी पेन्सिल असे ना तुम्ही इरेज करून करून त्याला काय करता छोटी करता मोठी पेन्सिल असते तर तुम्ही काय करता छोटी पेन्सिल करता आणि मग मम्मीकडे परत मागता मम्मी मला पेन्सिल हवी आहे संपली बघ माझी सारखं इरेजरने इरेजर करता हो की नाही पण काही मुलं जे इरेज करतात त्याचं काय करतात काय करतात छान छान हे बनवतात नक्षी की नाही द पिंक पेन्सिल इज शॉर्ट The other blue pencil is long. So short opposite long. Long opposite short. Okay. Now next picture. Next picture. Ah. Wow, here are two bags. Okay. Ayush. Shubham. शुभम कारके शुभम नंतर मी गार्गीला विचारणार शुभम कारके अनम्यूट युअर सेल्फ शुभम गुड मॉर्निंग माय डियर गुड मॉर्निंग वाव व्हेरी नाइस गुड मॉर्निंग कॅन यू सी दिस पिक्चर देयर आर टू बॅग्स ओके द फर्स्ट बॅग इज ओल्ड The first bag is old. No. The first bag is new. And the other brown bag is looking old. Very good, my students. Very good, my child. Chan. Khub chan. Aata hai question. A sentence was bara bara. The red bag is new. Very good. The brown bag is old. वेरी गुड कीप इट अप खूप छान तुझ्यासाठी क्लॅप्स हा द रेड स्टुडंट हियर इज द रेड बॅग इज न्यू बट द अदर इज ओल्ड न्यू अपोजिट ओल्ड हियर आर द टू पिक्चर्स ओके गार्गी जाधव अनम्यूट युअर सेल्फ वेरी गुड गार्गी गार्गी गुड मॉर्निंग हा गार्गी तुला इथे कॅन यू सी दिस पिक्चर माय डियर बाळा तुला चित्र दिसते का हा गार्गी यामध्ये बघ फर्स्ट वन इज पिंक मास्क ओके अँड द अदर इज द ग्रीन मास्क हा द पिंक मास्क इज लुकिंग व्हेरी प्रिटी But the green mask is looking kasa dikhta green mask ugly uttar yeil mag vacha pretty opposite ugly very good my child very nice now read this sentence my dear read this sentence Here I put the spotlight. Now read this. Okay, repeat after me. The pink. Very good. Mask is pretty. म्हणजे सुंदर तुझ्यासारखी छान तुम्ही मुलं सगळे कसे आहात प्रीटी खूप सुंदर आहात स्मार्ट बॉईज आहात अँड गुड बॉईज स्मार्ट गुड बॉईज ओके The pink mask is pretty, but the green mask is ugly. Green mask is
ugly. The pink mask is pretty, but the green mask is ugly. Ugly म्हणजे कुरूप, म्हणजे जे आपल्याला आवडत नाही असे, की नाही? एखादा बघा, खूप असं एखाद्याच सगळ्यांचे चेहरे छान आहेत, पण एखाद्याचं समजा कधी कधी देवाने त्याला दिलेलं असतं, मग अगली असतं ते, कुरूप असतं, हो की नाही? पण त्यांचे गुण मात्र हे त्याचे चांगले असतात, हो की नाही? एखाद्या माणसाचे म्हणा किंवा एखाद्या त्याचे जर व्यक्ती हा तर अगली असेल तर त्यांचे गुण मात्र काय असतात, ते छान असतात. सो प्रीटी अपोजिट अगली. कुरूप, अगली म्हणजे काय? कुरूप, न आवडणारे. ओके, प्रीटी म्हणजे सुंदर, अगली म्हणजे खूप वाईट, घाण, है ना? अगली म्हणजे आता आता समजा भूताचा चेहरा, गोस्ट मास्क जर आपण बघितलं तर आपल्याला बघायला आवडेल का? नो, आपण घाबरणार. शी अगली, राक्षसाचा चेहरा, जायंट चा मास्क जो आहे तो आपण बघितला तर आपल्याला काय वाटतं? शी अगली, है की नाही? आपल्याला बघायला पाहायला आवडणार नाही. पण तेच प्रीटी, एखादा समजा सिनेमा अभिनेत्याचा किंवा अभिनेत्रीचा जर चेहरा असेल तर हा काय सुंदर, खूप छान, हो की नाही? मग तसा द पिंक मायर इज द टू पिक्चर्स, द पिंक मास्क इज प्रीटी बट द ग्रीन मास्क इज अगली. नाउ नेक्स्ट. हा वाव, किती छान छान पिक्चर्स येत आहेत ना. आता नेक्स्ट बघूया. ओके, नाव निर्जला कदम, माडिया निर्जला. येस मॅम. मी ऐकतेस ना मला बघा? हो. सी द पिक्चर? येस. ओके, मग चित्रामध्ये काय दिसते तू मला आधी मराठीत सांग. काय दिसतं? आणि दुसरा वेक मॅन. व्हेरी गुड, एकदम सुंदर सांगितलं. एक स्ट्रॉंग मॅन आहे की नाही? आणि दुसरा मात्र द अदर इज वीक मॅन. स्ट्रॉंग अँड वीक. व्हेरी गुड, छान, खूप छान, सुंदर, मस्त. द फर्स्ट वन दिसतो ना तो काय म्हणतोय की मी स्ट्रॉंग आहे, एकदम स्ट्रॉंग आहे, बट द अदर इज वीक. तो बघा असं करतो, हा किती स्ट्रॉंग आहे आणि हा किती वीक आहे. स्ट्रॉंग अपोजिट वीक, स्ट्रॉंग अपोजिट वीक. ओके, आता कोण वाचेल माहितीये का? एक मिनिट, हा 13 जणांनी हे केलेलं आहे. एक मिनिट, आता मी विचारते. हा निर्जला कदम, मृण्मयी चव्हाण वाच बाळा. मृण्मयी चव्हाण, अनम्यूट युअर सेल्फ. The first man is strong, but the other man is weak. Wow, excellent my dear. किती सुंदर बोललीस तू, किती छान सांगितलंस. व्हेरी गुड, व्हेरी नाईस, खूप छान वाटत मला, खूप मस्त. अगदी तुम्ही सगळे अगदी हुशार आहात. आता आम्हाला ना शिक्षकांना टेन्शन नाही की आमची मुलं जी तुम्ही छोटी बाळ आहात ती काय करतात माहितीये? घरी राहून सुद्धा सुरक्षित पण राहत आहेत आणि अभ्यासही करतायत, कारण आम्हाला छान छान उत्तर येतात ना दररोज ऑनलाईन क्लासेस मध्ये. आम्हाला तुम्ही खूप आवडता म्हणून. सो द सेंटेन्स इज द फर्स्ट मॅन इज स्ट्रॉंग बट द अदर मॅन इज वीक. द फर्स्ट मॅन इज स्ट्रॉंग बट द अदर मॅन इज वीक. स्ट्रॉंग अपोजिट वीक, स्ट्रॉंग अपोजिट वीक. आणि पुन्हा 16 पार्टिसिपेंट्सने रेझाइन केलेले आहे. सो क्लॅप हँड्स त्यांच्यासाठी, माझ्याकडून खास हे कौतुकाचं क्लॅप्स. ओके, नेक्स्ट. नेक्स्ट, विच इज द नेक्स्ट? ओके, ओ नो, हियर इज द टॉर्टॉइस अँड रॅबिट. माहितीये ना सहसा आणि कासवांची काय शर्यत? येस, फर्स्ट वन इज द रॅबिट अँड द सेकंड इज द टॉर्टॉइस, है ना? हा ससा आणि कासवाशी काय लागलेली रे? रेस लागलेली. कोण जिंकलं? हु वॉन द रेस? हु विल टेल मी? रॅबिट. ससा रॅबिट.
Tortoise. Okay, very good, my dear. Fast and slow. The rabbit is very fast. And the tortoise is slow. Slow, walks very slow. The tortoise walks very slow. And the rabbit walks very fast. Okay, ne? म्हणून ते आपल्याला रॅबिट आवडतं. पण एक लक्षात घ्या, काही मुलं अभ्यास करतात पण ते काय होतं माहिती का, ते हळूहळू अभ्यास करतात ना, पण ते काय करत असतात, छुपे रुस्तम असतात टॉर्टॉइस सारखे. छान पैकी अभ्यास करतात आणि मग नंबर क्रमांक एक मिळवतात टॉर्टॉइस सारखं. सो हियर इज द सेंटेन्स इज द रॅबिट इज फास्ट. द रॅबिट इज फास्ट बट द टॉर्टॉइस इज स्लो. So, fast, opposite, slow. Fast, opposite, slow. Very good. Okay. Haan. So, when, when two words contradict each other and they are called opposite word. Then, आपण काय म्हणतो, जेव्हा दोन शब्द वेगवेगळे असतात, विरुद्ध असतात, विरुद्ध त्यांचे अर्थ असतात, दे आर नॉट सेम, ऍट दॅट टाइम वी कॉल ऑपोजिट वर्ड. ओके, आता मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे सगळ्यांना. आता आपल्याला काय करायचंय, मेक मोर सेंटेन्सेस युझिंग युअर आयडियाज. आणि आता तुम्ही देणार आहात प्रश्नांची उत्तर मला, मला माहिती आहे, कारण सगळे जण किती की नाही खूप हुशार आहेत आणि त्यांना पिक्चर एक बघा, पिक्चर असेल तर त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात ते लक्षात घ्यायचं आणि त्याच्यावरून काय करायचंय, ऑपोजिट वर्ड त्याला शोधायचंय आणि तो काय करायचा, त्याचं एक आपल्याला सेंटेन्स बनवायचंय. बघूया आता कोणाला, आता सगळेच तसे हुशार आहेत, पण मी एक मिनिट हा. ओके, रेज हँड कोणी केलंय माहितीये, दक्षा मोरकर. दक्षा मोरकर, गुड मॉर्निंग माय डियर दक्षा. दक्षा, परत विनोद. दक्षा अनम्यूट युअर सेल्फ. दक्षा, ओके बर, विनोद, विनोदने रेज हँड केलाय ना, विनोद, विनोद टीचर. Yes, my dear. Good morning. Oh, teacher. Can you see this picture, Vinod? Bala, tula hai chitra dista hai? Oh. Okay. Baga, ata ya chitra madhe kaya picture madhe? First picture madhe. Kaya dista hai? सूर्य. हा आणि बरोबर, द फर्स्ट पिक्चर इज काळ काळ झालेलं आहे की नाही, म्हणजे सगळीकडे अंधार पसरलेला आहे. द फर्स्ट पिक्चर इज, रिपीट आफ्टर मी बाप, मी विनोद. द फर्स्ट पिक्चर इज, विनोद प्लीज रिपीट दिस सेंटेन्स. द फर्स्ट पिक्चर इज night, but the other is day, but the other is day. Okay ne? Ata next picture. Okay, Sagar, unmute yourself. Okay dear, Sagar, can you see these two picture baghtoyes tu? Here are the two pictures. द फर्स्ट गर्ल कशी दिसते रे तुला? हा काय दिसते, कशी दिसते? हा व्हेरी गुड, कोणीच सांगितलं ते छान. आणि सेकंड स्माईल. हा म्हणजे बघा, एक अशी हॅपी, सेकंड जी आहे ती हॅपी दिसते कि नाही, अशी हॅपी दिसते. आणि फर्स्ट वन दिसते ती हॅपी, क्राय. हा
फर्स्ट वन सेकंड वन जी दिसते ती हैप्पी ओके ना हैप्पी हां शो मी योर स्माइलिंग फेसेस शो मी योर स्माइलिंग फेसेस डियर सगळ्यांनी दाखव मला वाह वेरी गुड ऑल ऑफ यू आर हैप्पी एंड स्माइलिंग फेसेस ओके मग सेकंड वन जी दी आहे ना ती हैप्पी फेस वाली दिसते पण फर्स्ट वन सॅड बहुतेक तिला मम्मीने मारलं असावं ओके ना बरं ठीक आहे तर आता आपण वाचूया नाउ रीड दिस सेंटेन्स द फर्स्ट गर्ल इज सॅड द फर्स्ट इज गर्ल क्राय द व्हेरी गुड त्याचं आता जे वाचलं ना ते पण सेंटेन्स बरोबर आहे फर्स्ट गर्ल क्राय करताना दिसते म्हणजे सॅड आहे करेक्ट त्याच अपोजिट बट द अदर गर्ल इज लुकिंग व्हेरी हॅपी शी स्माइलिंग ओके ना हसते ना ती म्हणून ती सो हियर इज द सेंटेन्स वी कॅन रीड दिस द फर्स्ट गर्ल इज सॅड बट द अदर गर्ल इज हॅपी सो सॅड द फर्स्ट इज गर्ल हॅपी द सॅड अपोजिट हॅपी सॅड अपोजिट हॅपी ओके नाउ सी हियर हियर आर द टू सिम्बॉल्स हियर आर द टू सिम्बॉल्स हा आता इथे मला कोण सांगेल प्रांजल आहे ना प्रांजल प्रांजल अनम्यूट युअर सेल्फ येस मॅम ओके प्रांजल गुड मॉर्निंग मॅम हियर गुड मॉर्निंग मॅम अँड यू आर लुकिंग व्हेरी स्मार्ट सगळ्या मुलांना छान दिसते बरं इथे तुला काय दिसतंय बाळा दोन पिक्चर मध्ये काय दिसतंय असे हात एक हात असा दिसतोय हँड केलेला आहे की नाही फिंगर आणि एक हात असं एक हँडच जे असं दिसतंय म्हणजे काय रे बाळा मॅम अप डाऊन आहेत वा किती सुंदर बोललीस ते व्हेरी गुड व्हेरी नाईस एक्सलेंट अप डाऊन छान द फर्स्ट हँड इज अप अँड द सेकंड हँड फिंगर इज डाऊन ओके मीन्स काय ते आपण बघूया बघा आता आपण व्हिडिओ बघतो त्या व्हिडिओमध्ये लाईक असतं अँड सेकंड डिसलाईक असतं ओके तर तुम्ही सगळी हुशार मुलं आहात तुम्ही सगळ्या आमचे जे व्हिडिओ आहेत आपले व्हिडिओ आहेत ते लाईक करणार आहात सगळ्या मॅडमचे लाईक नाही करणार कारण तुम्ही स्मार्ट बॉईज अँड स्मार्ट गर्ल्स आहे ओके दिस सिम्बॉल इज राईट मीन्स लाईक अँड दिस सिम्बॉल इज डिसलाईक लाईक डिसलाईक आणि याचा सेकंड अर्थ पण काय होतो माहितीये गुड अँड बॅड गुड अँड बॅड आपण तुम्हाला म्हणता ना रेस जिंकलं तर गुड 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 बेस्ट ऑफ लक है ना गुड लक देता की नाही आणि हे बॅड लक पण बॅड लक आपण देत नाही कोणाला ओके सो सी हियर वी कॅन रीड दिस सेंटेन्स ओके नाउ हु विल रीड दिस सेंटेन्स द हु विल रीड दिस सेंटेन्स द इज गुड ओके आदिती छान प्रयत्न केलाय छान केलाय नाव काय बाळा तुझं व्हॉट्स युअर नेम लाईक अँड बॅड हा बरं आता मी ज्यांना विचारते ना त्यांनी बोलायचं आदिती झोपते बेटा अनम्यूट युअर सेल्फ आदिती कॅन यू हिअरिंग मी अनम्यूट आदिती आदिती ओके नेक्स्ट इज एक मिनिट हा मला सगळे स्टुडंट असं वाटत मला उत्तर द्यायचे मला उत्तर सुमित सुमित नुलके सुमित नुलके आर यू हिअरिंग मी लाईक अँड बॅड हा कोणी उत्तर दिलं आता आन्सर The first is dry. हा व्हेरी गुड व्हेरी गुड बट द ओल्ड इज हा व्हेरी गुड बघा मग हे काय पिक्चर आहे ना द फर्स्ट पहिलं काय ना फर्स्ट जे पहिलं चित्र दिसतं त्याला द फर्स्ट म्हणणार द फर्स्ट पिक्चर हा द सिम्बॉल इज लाईट लाईटच आहे फर्स्ट बरोबर सेंटेन्स बनवताना कसं लक्षात घ्यायचं माहितीये इथे पिक्चर बघायचं द फर्स्ट पिक्चर द
The sentence from the But the other is bad. Very good. The other is bad means dislike. Hai na? The first picture is like, but the other is dislike. Hai na? The first picture symbol is like, and the other symbol is dislike. Very good, my child. Very good. Keep it up. Now next. Very good. हाँ छान सगळ्यांनी अगदी छान उत्तर दिलेली आहे मस्त उत्तर दिलेली आहे होमवर्क घ्यायचं आहे पण त्याच्यानंतर मी बघू आपण गम्मत एक करूया तर होमवर्क असा आहे टुडेज होमवर्क इज मेक मोर सेंटेन्सेस युझिंग बिलो पिक्चर्स मेक मोर सेंटेन्सेस using below this picture थांबा आता होमवर्क मला कोणीतरी वाचून दाखवणार गणेश कांबळे गणेश कांबळे डियर रीड दिस सेंटेन्स मेक मोर सेंटेन्स येस व्हेरी गुड एक्सलेंट माय डियर अँड सेकंड सेंटेन्स इज सी बिलो पिक्चर हा मेक मोर सेंटेन्स युझिंग बिलो पिक्चर्स म्हणजे असे खूप काय बनवा वाक्य बनवा खालील चित्रांचे बरोबर आता बघूया आपण चित्र कोणते ना हा आजचा होमवर्क आहे ओके हा आता मला कोण सांगेल श्रेया कदम माय डियर श्रेया कदम ओपन यस टीचर यस नाउ रीड दिस सेंटेंस माय डियर जस्ट वेट हा Open down. Close. Close. Down. Very nice. The first door. The first door. First door. Is open. Door. Very good. The other door is closed. The first door is closed. But the door is open. खूप छान मुलं आता तुम्ही खूप सुंदर सुंदर उत्तर देत आहे खूप आवडतंय मला ओके नाउ नेक्स्ट इथे पण मागास सर्कस सिम्बॉल आलेला आहे हा बघा आता मला कोण हा होमवर्क वाचून दाखवेल बरं ओके Yes, no. Sarthak Pawar. Dear, unmute yourself. Sarthak. Right, no. Sarthak. Can you hear me? Sarthak. Bye, teacher. Ah, okay, yes, yes. Okay. Teacher, I'm going to put it up. Can you read this sentence? Now who will read this sentence? कोण सांगेल? दुर्वा मी आटे वरत वरत द फर्स्ट हा कोण बोलते व्हॉट्स युअर नेम माय डियर श्रेया हा श्रेया ओके विच पिक्चर इज दिस मिनी पेन्सिल स्मॉल पेन्सिल द फर्स्ट पेन्सिल इज Short, not the first pencil. And second pencil is long. Very good. Here are the two yellow pencils. The first one is pencil. Look it up. The first pencil is long, but long. The other is राईट डाऊन ना पटकन नंतर लिहून घ्या नंतर माझा व्हिडिओ तिथे अपलोड आणि टाकले तुम्ही सगळे सेंटेन्स लिहून घ्या ओके द फर्स्ट पेन्सिल इज लॉंग बट द अदर इज शॉर्ट खूप छान आन्सर दिले हा सगळ्यांनी आता इथे बघा आता अपोजिट वर्ड अपोजिट
Who will tell me? Archana? Down. Up, down. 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 Up, down. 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 Up, down. The down. Very good, my dear. Very good. Down. Chan. Khub chan. Stand up opposite. Sit down. Down, teacher. Down. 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 Stand up opposite. Sit down. Very good. Stand up opposite. Sit down. Down. Okay. Next is bad opposite. Bad opposite. Good. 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 Bad. Good. Good. Good teacher. Good. Bad and good. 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 Very good. आता इथे तुम्हाला दिसणार पण आता अजून एक छोटी गंमत बघूया आपण. ओके. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायचं आहे. ओके ना. ओके. पण आधी बघूया आपण एक छोटीशी गंमत. थँक्यू.